पेडणेच्या रवळनाथ खेळा आणि सांस्कृतिक संघान दिवाळे निमतान रांगोळी आणि आकाश कंदिलाचे सर्तीचे आयोजन केले। सर्तीत सुमार 21 आकाश कंदील आणि सुमार 12 रांगोळी सर्तक वांटेकार जाल्ले। ह्या वेळार जैतिवंतांक इनामां भेटोवपाकूय आयलीं। RDX गोवा ब्युरो रिपोर्ट। 21 आकाश कंदील आले आणि बक्षिसे होती फक्त 6च। त्यामुळे आम्हा दोघां परीक्षकांची फार पंचायत झाली, गडबड झाली। जर बक्षिसं 15 जर असते तर फार उत्तम झालं असतं, पण तसं काही शक्य नाही। सगळेच जे आकाश कंदील आहेत ते फार सुंदर केलेले आहेत, खूप मेहनत घेतलेली आहे त्यांनी। पण आम्ही बघताना काय बघितलेलं आहे, पारंपरिक जे आहेत त्यांना जास्त मार्क दिलेले आहेत। त्याच्यानंतर आपल्या परिसरामध्ये जो कच्चा माल मिळतो, उदाहरणार्थ खीर मिळतात, त्याच्यानंतर कागद मिळतात, काड्यापेटीतल्या काड्या मिळतात। ज्या कच्चा माल जो आहे आपला म्हणजे अवतीभोवती तो ज्यांनी वापरलेला आहे त्यांना थोडे जास्त मार्क आहेत। इथे एक इनोव्हेटिव्ह आकाश दिवा आहे, नाविन्यपूर्ण सुतळीचा पण केलेला आहे। कळाला? तो जरा दिसायला जरी खराब दिसला, थोडासा म्हणजे आकर्षक दिसला नाही तरी त्याच्यामध्ये कल्पनारम्यता आहे, क्रिएटिव्हिटी म्हणतो ना आपण, ती त्या ह्याच्यामध्ये त्या कंदिलामध्ये मला दिसली। तेव्हा त्याला सुद्धा काही गुण आम्ही दिलेले आहेत। तर या पद्धतीनं आम्ही हे परीक्षण केलेले आहे। खरोखरच सर्वांनीच चांगलं केलेलं आहे, सर्वांनीच मेहनत घेतलेली आहे, पण सर्वांनाच काही बक्षीसं देता येत नाही। तरी ज्यांच्यावर वाटत असेल की आपल्याला कमी मार्क मिळाले तर त्यांनी आम्हा दोघांनाही, रमेश कोटकर आणि मला सुद्धा त्यांनी माफ करावं, कारण फक्त 6च बक्षीस होती।